काय मग मंडळी, तुम्हालासुद्धा असे कुरकुरीत चिरमुरे खायला आवडतात की नाही? त्याचं भडंग करायचं किंवा तेल मीठ लावून खायचं, किती मस्त लागतात. मग हे चिरमुरे जर अगदी झटपट घरी करता आले तर चला, 2 पद्धती अगदी सोप्या, ज्याच्यामुळं आपले चिरमुरे अगदी कुरकुरीत आणि मस्त असे होतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करून घ्या. नमस्कार, मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं आज एका नवीन व्हिडिओसहित स्वागत करते. तर हे बघा, इथं मी हे लांब असे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी उकडा तांदूळ जर घेतला ना, जो कोकणामध्ये मिळतो आणि लालसर रंगाचा असतो, कसा असतो दाखवते. तर तो तांदूळ असतो हा असा, हे बघा, लालसर रंगाचा, जाडसर आणि बुटका. हे बघा, तर हा तांदूळ जरी घेतलात ना तरीही चालेल. आता या 2 तांदळांपासून मस्त कुरकुरीत असे चिरमुरे तयार करूया. आता दोन्हीपैकी तुम्हाला कुठला हवा ना तो तांदूळ घ्यायचा आणि त्याच्यानंतर एक मोठं ताट घ्यायचं. त्या ताटामध्ये हा बाऊल ठेवूयात. तर आता अगदी 1 चमचा पाणी घ्यायचं आणि ह्या तांदळाला लावून घ्यायचं. हे बाऊलमध्येच करून घ्यायचं बरं का. आणि तांदळाला पाणी लावल्यानंतर हे तांदूळ आपण एखाद्या फडक्यावरती, कागदावरती किंवा असं ताटामध्ये एक 15 मिनिटासाठी पसरून ठेवणार आहोत. 15 मिनिटात यातलं सगळं पाणी शोषलं जाईल आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया. आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, फडक्यावर पसरलेले हे तांदूळ अगदी कोरडे झालेले आहेत. तर आता हे जे आहेत ना, ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता अगदी चिमूटभर एवढं मीठ घ्यायचं आणि त्याला चोळायचं. आता माझ्याकडं हे मीठ आहे, जे मी आधी वापरलेलं आहे. तुम्ही ना साधं आपलं रोजचं मीठ जे असतं स्वयंपाकाचं ते घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला समुद्री वाळू जर मिळाली ना तर आपले चिरमुरे अगदी छान होतात बरं का. तर आता हे मीठ एका लोखंडी तव्यामध्ये घालून घेऊया. तर हा एकदम जाड असा लोखंडी तवा मी मंद गॅसवरती तापवून घेतला आहे आणि चांगला तो प्रीहीट झाल्यानंतर त्याच्यावरती हे मीठ घालून घेतले. मीठ किंवा समुद्री वाळू काहीही चालेल. ही आपली महत्त्वाची स्टेप किंवा ट्रिक आहे असं म्हणा. आता ना, तुम्ही जर आपलं रोजचं नॉर्मल मीठ वापरत असाल तर ते हे असं लालसर होईतोपर्यंत आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. जेवढं मीठ कडक तापेल ना तेवढे लाह्या चांगल्या फुटतात. म्हणजे चिरमुरे जे आहेत ना ते अगदी चांगले आणि कुरकुरीत होतात. पण लक्षात ठेवा की इथं आपल्याला हे करत असताना कुठंही गॅस मोठा करायचा नाही. मंद गॅसवरती, बारीक गॅसवरती आपण हे करणार आहोत. एकसारखं त्याला जर जाळ असेल ना तर चिरमुरे चांगले भाजले जातात आणि गरम गरम कुरकुरीत चिरमुरे खायला चांगले लागतात. तर आधी सुरुवातीला अगदी 1 चमचाभरच मी हे जे आपले तांदूळ आहेत ते मीठ तापलेलं आहे का हे बघायसाठी मिठामध्ये घालून घेतले. आणि एकदा का मीठ चांगलं तापलं की याचे चिरमुरे कसले भारी होतात लगेच बघा. तर हे बघा, आता हा जो तांदूळ आहे ना तो स्पेशल चिरमुऱ्याचा तांदूळ आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतो. म्हणजे कोकणी उकडा लाल तांदूळ असा तांदूळ जर का आपण वापरला ना तर आपले चिरमुरे एकदम छान भट्टीसारखे मस्त असे तयार होतात. आता बघा, चिरमुरे फुटायला सुरुवात झालेली आहे. पण लक्षात ठेवा की तुम्हाला हा तांदूळ बाजारामध्ये मिळाला पाहिजे, तरच आपले चिरमुरे एकदम मस्त असे तयार होतील. तर आता तुम्ही बघू शकता चिरमुरे कसे छान असे तयार व्हायला लागलेत, फुलून यायला लागलेत. सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स जर का तुम्ही वापरले ना तर हे असे कुरकुरीत गरमागरम चविष्ट चिरमुरे आपण घरीच तयार करू शकतो. आता जो तांदूळ टपोरा फुगीर आहे ना त्याचे चिरमुरे असे छान तयार झालेत. एकदम कुरकुरीत. हां,
आणि जो तांदूळ भिजलेला नाही किंवा तयार झालेला नाही तो असा तळामध्ये राहिलेला आहे. तर या ट्रिकनं, अगदी सोप्या ट्रिकनं तुम्ही चिरमुरे घरच्या घरी तयार करू शकता. तर एकदा ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर मस्त असे हे चिरमुरे तयार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, त्याशिवाय तुम्हाला सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स लक्षात येणार नाहीत. तर असं मी सगळे चिरमुरे तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या बरं का मंडळी. आता हे तयार चिरमुरे जे आहेत ना ते आपल्याला चाळून घ्यावे लागतात. चाळल्यानंतर त्यामधलं गणगट जे आहे ते असं खाली राहतं बरं का. नंतर मोठे टम्म फुगलेले चिरमुरे असे तयार होतात की जे अगदी कुरकुरीत मस्त आणि चविष्ट तयार होतात. हा आपला आहे तांदूळ. या तांदळापासून आपण चिरमुरे तयार केलेले आहेत.